नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती लवर्स कट्टा। प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील। धन्यवाद। नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आणि अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर करून घ्या। मान्य खूप दिवसांनी भेटतो, थोडीफार तब्येत ठीक नव्हती माझी, त्यामुळे आजारी असल्यामुळे व्हिडिओ अपलोड करू शकत नव्हतो। आज थोडं बेटर फील करतोय म्हणून विचार केला की आज तुमच्यासोबत काहीतरी गप्पा माराव्यात। गप्पा म्हणण्यापेक्षा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे। महाराष्ट्रात वृद्धाश्रम जे आहे त्यांची संख्या दिवसेंदिवस का वाढते हेच आपल्याला कळत नाहीये। म्हणजे आपण दिवसेंदिवस जसं मॉडर्न होत चाललोय तसं आपल्या आई वडिलांच्या कष्टांना आपण विसरत चाललोय का? तसं आपण आपल्या आई वडिलांनी आपल्यावर जे उपकार केले ते विसरत चाललोय का? दिवसेंदिवस जर तुम्ही बघायला गेला की आपण पेपरात वाचतो की महाराष्ट्र राज्य सरकारने वृद्धाश्रमांसाठी एवढे अमाऊंट साईडला काढून ठेवली, एवढी अमाऊंट पुरवली, एवढ्या गोष्टी त्यांना सोयीस्कर दिल्या। मुळात मुलगा असताना वृद्धाश्रमांची गरज का पडते हो आपल्याला? एक छोटस आणि छान मस्तपैकी असं उदाहरण देतात लोक। काही नाही रे, मी कामावर जात असतो, माझ्या मिसेसही कामावर जात असते, घरी आई वडिलांना सांभाळायला कोण नसतं म्हणून त्यांना वृद्धाश्रमात ठेवलेलं। मला हे कळत नाहीये, ते जर लहानपणीचा तुमच्या आई वडिलांनी विचार केला असता तर, आश्रम शाळेत ठेवलं असतं तर काय केलं असतं? हा बाबा मी कामावर जातो, माझी मिसेस पण कामावर जाते, तेव्हा तुमची आई काय म्हणली माहितीये तुम्हाला? लहान असताना तुमची आई काय म्हणली माहितीये वडिलांना? ज्यावेळी वडील म्हणले आता कसं करायचं, म्हणजे मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर वडील म्हणले, आई म्हणली वडिलांना, अहो असं नको करायला, एक रिअल गोष्ट आहे, अहो असं नको करायला, एक काम करूया, मी कामावर जात नाही, मी घरी बसून मुलाचा सांभाळ करते आणि तुम्ही कामावर जा। मग वडिलांनी उत्तर दिलं, अगं दोघ जणच जर कामावर गेलो नाही तर आपल्या तिघांचं पोट आपण कसं भरणार? दोघ जण जर कामावर गेलो तर आपण तिघांचं पोट कसं भरणार? तरी आई काय म्हणाली माहितीये? आई म्हणाली, अहो नाही हो, मी माझ्या जेवणातली अर्धी चपाती माझ्या बाळासाठी काढून ठेवीन, तुम्ही तुमच्या जेवणातली अर्धी चपाती बाळासाठी काढून ठेवा, आपण थोडं आपली खळगी कमी करूया, पण बाळाला व्यवस्थित जेवायला देऊ। हे तुमच्या डोक्यात विचार येत नाही? आम्हाला आता काय आठवलंय, भाऊ मला एवढा पगार आहे, माझ्या मिसेसला एवढा पगार आहे, आई वडिलांना काय वृद्धाश्रमात ठेवूया, महिन्यात 10-15,000 तिकडे पाठवूया, त्यांची काळजी किती काय व्हायचं तिकडे होईल आणि आपलं मस्तपैकी आयुष्य सगळं। लाजा वाटत नाहीत का आपल्याला? सॉरी हे शब्द वापरते चुकीचे आहेत, पण जे दिवसेंदिवस बघतोय ना, भयानक राग येतो, भयानक। परवा तसं मी गाडीवरून चाललेलो होतो, काका गाठ पडली मला एक, त्यांनी म्हणले, बाळ मला इथे सोडतोस का? मी म्हणलं, काका बसा सोडतो। कुठं सोडायचं तुम्हाला? ते बोलले, समोर एक वृद्धाश्रम आहे मग तिथं सोडायचं। म्हणलं, काका मग पायी चालत जात आहे, वृद्धाश्रमाकडे जात आहे, मला काही कळलं नाही। काका म्हणलं, इथं मी माझ्या मुलाला भेटायला आलतो। मी म्हणलं, काका तुमचा मुलगा असताना तुम्ही वृद्धाश्रमात काय करताय? का तिकडे का? काका काय म्हणले माहितीये मला? ते म्हणले, अरे बा नाही, त्यांना वेळ नसतो दोघांना पण, आणि त्यांच्या मुलांना पण, म्हणजे मुलं वगैरे असतात त्यांच्या घरात, त्यांना माझ्यामुळे थोडंफार डिस्टर्ब होतं, म्हणजे त्यामुळे ते मला वृद्धाश्रमात ठेवतात। आणि मी म्हणलं, काका तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवतात, मग ते तुम्हाला तिथे पण सोडायला का आणले? तुमचा मुलगा काय करतो? त्यांनी काय उत्तर दिलं माहितीये? माझा मुलगा इंजिनियर आहे आणि माझी जी सून आहे ती आता जस्ट म्हणजे काय म्हणतात इंजिनिअरिंगचं वर्ष लास्ट 2 इयर्स कम्प्लीट करून ती पण इंजिनिअरिंगच्या पोस्टला जॉईन होणार आहे। थोडक्यात तिथं इंजिनिअरिंग म्हणून थोडक्यात ती पण इंजिनियर्स आहे असं नाही। म्हणजे एक दोघं पण इंजिनियर असून सुद्धा आई वडिलांना सांभाळ देत नाही, काय करायची तुमच्या डिग्री? कुठं नेऊन ठेवणार आहे डिग्री तुमची? का उपयोग नाही अशा डिग्रीचा? अशा डिग्रीचं काय? अहो ज्या आई वडिलांनी लहानपणापासून त्यांची खळगी पोटाची बिन भरता तुम्हाला लहानाचं मोठं केलं, त्यांना आपण कुठं नेऊन ठेवतोय? वृद्धाश्रमात? लाजा आपल्याला का वाटत नाही मला तेच कळत नाही। मला भावना माहिती थोडंफार चुकतोय मी, असं बोलायला नको पाहिजे, बट काय करायचं? अशा लोकांना असे शब्द चांगले वाटतात? कधी विचार केलात का? लहानपणीचा आई वडिलांनी विचार केला असेल, बाबा आम्हाला आमचं सांभाळायला वेळ नाही, मुलाला कधी सांभाळू, आश्रम शाळेत ठेवलं असतं तर काय हालत झाली असते? वृद्धाश्रम हा शब्द त्यांनाच शोधतो ज्यांना मुलं नाहीये, ज्यांची परिस्थिती नाही। तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवायचंय ना आई वडिलांना, असं वाटतं ना वृद्धाश्रमात आपण ठेवूया, तर एक काम करा, स्वतःचा ऍडव्हान्स बुकिंग पण तिथं करून ठेवा, कारण तुम्ही जे करणार असतात तीच तुमची मुलं तुमची फॉलोअप करतात। आज तुम्ही तुमच्या आई वडिलांना ठेवले, उद्या तुमची मुलं तुम्हाला ठेवतील। काय गॅरंटी की तुमची मुलं तुम्हाला ठेवणार? उद्या उठून काय म्हणणार आहे मुलांना? अरे आम्ही तुम्हाला एवढं लहानाचं मोठं केलं आणि तुम्ही आम्हाला वृद्धाश्रमात ठेवलाय। अधिकार गमावलात तुम्ही, कधी गमावलात माहितीये? ज्यावेळी तुमच्याच आई वडिलांना तुम्ही वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं, ती पण मुलं तुम्हाला तेच म्हणणार, आम्हाला पप्पा आई बाबा मला वेळ नाहीये तुम्हाला सांभाळायला, तुम्ही वृद्धाश्रमात राहा, मी महिन्यात 10 ते 15,000 रुपये कमवतो आणि पाठवतो। आई वडिलांना उतरवायत काय नसतं माहितीये? आपल्या नातवांचा सहवास आणि आपल्या मुलांचा सहवास। कारण लहानपणापासून त्यांनी तुमचे चेहरे खूप कमी बघितलेले असतात। सकाळी 8 वाजता जो बाबा कामावर जातो तो संध्याकाळी 8 वाजता घरात येतो, तो कधी तुमचा दिवसभर चेहरा बघत असतो? जी आई दिवसभर फक्त घरात तुमच्यासाठी राबवत असते, त्या आईचं काय चुकलं?
तिला तुम्हाला यासाठी मोठं केली, तुम्ही तिला वृद्धाश्रमात नेऊन ठेवावं? काय चाललंय? आपण मॉडर्न होतोय, शिकतोय, मग आपण नेमकं करतोय काय आपल्यालाच कळत नाहीये. आयुष्य जगायचं असेल ना तर दुसऱ्यांना सुख देऊन जगा. बाकीचे गली खड्यात बाकीच्या नका देऊ, स्वतःच्या आई वडिलांना जपा. ज्यांनी टाकेचे घाव सोसून तुम्हाला उद्धारपणा दिला, ज्यांनी टाकेचे घाव सोसून तुम्हाला एवढं मोठं केलं, कधी विचारलं आपल्या बाबांना, बाबा सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत राबताय, काय गरज आहे राहायची? कधी विचारून बघा. बाबा तुम्हाला उत्तर देतात, अरे बाळ मी जर कष्ट केले तर तुझं शिक्षण व्यवस्थित होईल, तू शिक्षण व्यवस्थित झालं तर तू सेटल होशील. काय गरज आहे तुम्हाला सेटल करण्याची? आणि माझं तर असं मत आहे ना, भविष्यात मॉडर्न होतोय ना, अशी पण मशिनी यावी की ते एका मुलाला जर हात ठेवला तर हे पण कळा की बाबा तो तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवणार आहे का नाही, त्याच वेळी हाकडून काढा. आणि आई वडिलांना सरळ सल्ला देतो, मुलांचे लाड करणार असेल करा, पण जर मुलाची लक्षणं जर वाईट दिशेला दिसत असतील तरी असे लाड काहीच उपयोगाचे नाहीत. लक्षात घ्या, काहीच उपयोगाचे नाही. मुलगा म्हणून सांभाळत आहे, पण तो मुलगा जर तुम्हाला पुढे जाऊन वृद्धाश्रमात ठेवणार असेल तर काय गरज आहे त्या मुलाची? काय गरज आहे? काहीच गरज नाही. त्यापेक्षा एकटे राहा, निवांत राहा, स्वतःच्या घरात राहा, खुश राहा. अहो आई वडील तुम्हाला सांभाळतात फक्त वृद्धाश्रमात नेऊन ठेवण्यासाठी नाही, त्याच्या म्हातारपणात त्याच्या सोबत असण्यासाठी. तुम्ही ज्यावेळी बाल्यावस्थेत असता तेव्हा तुमचे आई वडील तुमचे सगळे कर्ते धर्ते असतात, आणि ज्यावेळी आई वडील वृद्धाश्रमात म्हणजे वृद्धावस्थेत असतात त्यावेळी तुम्ही तुमच्या आई वडिलांची कर्ते धर्ते व्हायचं असतं, त्यांना वृद्धाश्रमात नसतं ठेवायचं. होप सो व्हिडिओ आवडला असेल, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग टॉपिक आपल्या आवडत्या चॅनलवरती लवकरच घेऊन भेटूया. शेअर करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच इंटरेस्टिंग टॉपिक वरती. धन्यवाद मित्रांनो, उद्या पुन्हा भेटू.